निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. जाऊ देवाची गावा. डांबरे ह्या अत्यंत निसर्ग सौंदर्य असलेल्या गावातील देवी अनभवानीचा जत्रोत्सव देव दीपावलीच्या दिवशी होणार आहे आणि त्यासाठी आम्ही आलेलो आहोत डांबरे या गावामध्ये. या अनभवानीचं मंदिर हे इथून 1-2 किलोमीटर अंतरावरती आहे, परंतु अनभवानीचा मेन जो मुख्य उगम आहे किंवा जिथे ते पहिल्यांदा पाषाण होतं तोच हा परिसर आहे. हा जो आपण इथे छोटंसं हे जे तळं बघतोय हे तळं आणि या तळ्याला जे पाणी येते जे झऱ्याचं पाणी येते तो बारमाही वाहणारा झरा आणि त्या झऱ्याच्याच काठावरती असलेलं ते छोटंसं अनभवानीचं उगमाचं मंदिर. त्या उगमाच्या मंदिरातून पाषाण हे त्या आत्ता असलेल्या मंदिरामध्ये घेऊन जाण्यात आलं आणि तिथे आता तिची पूजा अर्चा केली जाते. परंतु एकूणच जर आपण बघितलं तर हा बारमाही वाहणारा झरा, हा सुंदर असा जलाशय हा जर बघितला तर कोणाचं मन मोहून जाणार नाही. आणि देवी अनभवानीच्या छत्रछायेखाली हा जो काही झरा आहे हा बारमाही वाहणारा आहे आणि याच्यावरती अनेक लोक आपली तहान देखील भागवत असतात. अनेक लोक इथे येऊन या निसर्ग सौंदर्याचा आनंद देखील लुटत असतात. ही जी जत्रा आहे ही देव दीपावलीच्या दिवशी सुरू होणार आहे, देव दीपावलीच्या दिवशी होणार आहे. आपण एकूणच बघूया या जत्रोत्सवाचं महत्त्व काय आहे, या देवीचं महत्त्व काय आहे इथल्याच ग्रामस्थांच्या तोंडून. चला तर मग. कणकवली तालुक्यातील डांबरे हा अत्यंत सुंदर असा गाव. या गावातल्या अनभवानी देवीच्या मंदिरामध्ये मी आता बसले. अनभवानी देवीचे हे सुंदर मंदिर, हा सुंदर असा परिसर, आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट आणि सुंदर गर्द अशी आजूबाजूची हिरवाई, हे बघून कोण मोहात पडणार नाही. अशाच या सुंदर मंदिराच्या या देवीची जत्रा येत्या देव दिवाळीला होणार आहे. आणि या जत्रेचं वैशिष्ट्य असं आहे की या देव दिवाळीच्या या अनभवानी मंदिराच्या जत्रेमध्ये एक प्रथा अशी आहे की इथे कोहळा ठेवला जातो आणि त्याच्यामध्ये पाणी ओतलं जाते आणि त्या पाण्यावरती जो दिवा पेटवला जातो तो रात्रभर त्या पाण्यावरती तेवत असतो. खरं तर महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये हा जो काही प्रकार आहे हा कुठेही आढळून येत नाही की जो या डांबऱ्यातील अनभवानी देवीच्या मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळून येतो. आणि हेच काय महत्त्व आहे, देवदिवाळीची जत्रा कशी केली जाते, या सगळ्याचीच माहिती देण्यासाठी या गावातले हे सगळे गावकरी ग्रामस्थ आज आपल्यासोबत आहेत. मी सगळ्यांचं कोकण सात लाईव्हच्या वतीने खूप खूप स्वागत करते.
सगळ्यात पहिल्यांदा आपण जाऊया आप्पा सावंत यांच्याकडे. या अनभवानी देवीच्या छत्रछायेखाली हे सगळेच ग्रामस्थ अत्यंत चांगल्या अशा सुस्थितीत त्यांचे नोकरी धंदा आपापला सांभाळून आहेत आणि देवीची छत्रछाया या सगळ्या ग्रामस्थांवरती अबाधित अशी आहे. मी आप्पांना विचारू इच्छिते. आप्पासाहेब नमस्कार. नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आता देवीची जत्रा होऊ घातलेली आहे, 2च दिवसावरती जत्रा आलेली आहे. पहिल्यांदा आधी मी जेव्हा ह्या मंदिरामध्ये आले त्यावेळेस मला पहिल्यांदाच आधी एक प्रश्न पडला की अनभवानी, भवानी माता, भवानी देवी हे आपण ऐकत आलोय, पण अनभवानी मी आतापर्यंत ऐकलेलं नाही. तर हे अनभवानी नावाची काय इतिहास आहे? इतिहास तसं सांगायचं म्हटल्यानंतर आम्हाला की पूर्व इतिहास काही माहिती नाही आहे, पण हे भवानी देवीचंच एक रूप आहे आणि त्याचं नाव जे अनभवानी असं जे ठेवलं हे इथे भारतामध्ये कुठेही नाही आहे ते, म्हणून आम्हाला त्याचं एक वैशिष्ट्य वाटतं. आम्ही त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला, पण ते काय आम्हाला शोध घेऊन सापडलं नाही. ते अनभवानी नाव कसं पडलं ते. अच्छा, अनभवानी हे नाव कसं पडलं हे जरी माहीत नसलं तरी अनभवानीच्या जत्रेसाठी इथले ग्रामस्थच नाही तर संपूर्ण आजूबाजूच्या पंचक्रोशीतून दशक्रोशीतून लोक येत असतात आणि ह्या देवीच्या चरणी नतमस्तक होत असतात. एकूणच ही जत्रा जी असते, अनेक गावांमध्ये जत्रेची तारीख ठरवण्याची सुद्धा काही प्रथा आहेत. आपण विचारूया. आपल्यासोबत आहेत विजयकुमार सावंत, त्यांना बंडू ह्या नावाने सुद्धा ओळखलं जाते. बंडूजी, मला एक तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की अनभवानीची ही जी काही जत्रा आहे ती ठरवण्यासाठी काही गावकरी एकत्र येतात आणि जत्रेची तारीख ठरवतात की कसं काय, इथलं काय असते? हां, बरोबर आहे. इथे आपण सगळे हे जे देवस्थान आहे अगदी गावाघराच्या अगदी पूर्ण माहितीप्रमाणे आम्ही एकत्र येतो आणि देव दिपवायला म्हणजे आपले आजपासून 1 महिन्यापूर्वी आपली सर्वसामान्यांची दिवाळी असते आणि आता जी या ठिकाणी 13 डिसेंबरला बुधवारी जी दिवाळी आहे ती देवांची दिवाळी असते, त्याला देव दीपावली म्हणतो. आणि या देव दीपावली दिवशी आपली यात्रा असते. त्याच्यापूर्वी एक 8 दिवशी आम्ही हे सगळं नियोजन करतो आणि 13 तारीखच्या अगोदर म्हणजे अगदी मंगळवारपासून देवीला कौल लावला जातो. म्हणजे आमचं वार्षिक हे मंगळवारपासून सुरू होणार आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे 4 दिवसासाठी आमचं हे वार्षिक असतं आणि अगदी मंगळवारी आम्ही सगळं गावाघरातले लोक एकत्र इथे येतात, मानकरी सगळे आणि सगळीच जनता असते ते देवीला कौल लावून त्याप्रमाणे आपण जत्रेची इथे शुभारंभ करतो. बरोबर. आप्पा, मला तुम्हाला विचारावंसं वाटते की आता जसं अनभवानी जत्रा तर आहेच, परंतु वार्षिक इथे काय कार्यक्रम होतात, वर्षाचे काय काय कार्यक्रम असतात? म्हणजे आपण म्हणतो होळी आपली झाली की पाडव्यापासून नवीन आपलं वर्ष सुरू होते आणि त्या पाडव्यापासून ते पुढच्या होळीपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. इथले महत्त्वाचे कार्यक्रम काय? मुख्य म्हणजे इथे पाडव्या दिवशी प्रथम इथे पाडवा वाचला जातो, म्हणजे ब्राह्मणातर्फे इथून ते पोथी वाचून बाकी सगळं ते सांगतात त्याच्यामध्ये. दुसऱ्यानंतर जे कार्यक्रम येतो याचा कुठला रे पाडव्यानंतर दसराच ना, दसरा पाडव्या घटस्थापना. पाडव्यानंतर दसरा येतो, घटस्थापना येते ती. ते 9 दिवसाचा कार्यक्रम असतो इथे. तो कार्यक्रम इथे गांगोच्या मंदिर आहे त्या गांगोच्या मंदिरात होतो. इथे काय नसतं. तिथे काय असतं की दररोज तिथे संध्याकाळी ग्रंथ वाचला जातो. एक ग्रंथ 9 दिवस ग्रंथ वाचला जातो. ग्रंथ वाचून झाल्यानंतर भजन होतं, भजननंतर आरती आणि प्रसाद देऊन सगळ्यांना मोकळं करतात. असे 9 दिवस चालतात. आणि तेच 9व्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी दसरा असतो तेव्हा देवांना घेऊन आम्ही ते बाहेर आपट्याचं झाड आहे तिथे, ते सीमोल्लंघन करतात आणि लग्न लावतात म्हणतात देवाची, त्या झाडाकडे जातो. तिथं त्या झाडाकडे जाऊन तिथे सोनं लग्न लावलं जातं. रेग्युलर मंगळाष्टका म्हणल्या जातात आणि त्याच्यानंतर ते झाल्यानंतर मग सोनं लुटणार जो प्रोग्राम असतो तो तिथे होतो. इथे येऊन मग एकमेकांना सोनं देऊन सगळ्यांना भेटलं जातं तिथे. बरोबर. 2 झाले हे कार्यक्रम झाले, वार्षिक झाली, परंतु आपण प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक देवीची किंवा देवाची प्रसाद देण्याची प्रथा वेगवेगळी असते. प्रसाद म्हणजे आपण त्यांना म्हणजे ओटी देवीची भरली जाते हे तर आहेच, परंतु अनेक ठिकाणी देवीचा नैवेद्य हा खारा असतो आणि काही ठिकाणी गोडा असतो. तर अनभवानीचा नैवेद्य खारा असतो की गोडा असतो? हा आमचा अनभवानीचा नैवेद्य असतो तो खारा असतो. कारण ज्या दिवशी देवदीपावली आहे त्या दिवशी सकाळी संपूर्ण गावकरी आणि मानकरी आम्ही देवीचं मूळ उगमस्थान आहे म्हणजे इथून 1-2 किलोमीटर आहे. म्हणजे पूर्वजांनी इथून म्हणजे आता मंदिर नंतर स्थापन झालं हे, पण ते मूळ आमचं देवीचं उगमस्थान आहे. तिथे कोंड आहे म्हणजे ते जळामध्ये आहे असं म्हटलं जातं आणि तिथे उगमस्थान असल्याने जाणं येणं लांब पडल्यामुळे पूजा अर्चा पाहिजे, सगळ्या गोष्टी गावाच्या मध्यवर्ती पाहिजेत म्हणून पूर्वजांनी विधिवत इथे पाषाणरूपी देवीची स्थापना इथे केली, आपल्यासमोर तुम्हाला दिसेल. आणि देवदीपावली दिवशी सकाळी तिकडे भक्ष्य दिला जातो
आणि तिथे त्याला नैवेद्य दाखवला जातो आणि तो नैवेद्यानंतर देवीला तिथे मूळ उगमस्थानाकडे दाखवल्यानंतर इथे आणला जातो दुपारच्या वेळेला. आणि त्याचवेळी एक वैशिष्ट्य म्हणजे आप्पासाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे फार पूर्वीचा इतिहास आम्ही शोधायचा प्रयत्न केला, मिळाला नाही. परंतु सध्याच्या या काही वर्षामध्ये असं एक आख्यायिका आहे की आमच्या देवीचं अनुभवाने नाव का पडलं. तर आज शिर्डीमध्ये साईबाबांच्या रूपाने पाण्यामध्ये दिवा पेटतो, पण त्यानंतर कुठे पेटतो असा जर शोध घेतला तर तो डांबऱ्यामध्ये आहे. याचं कारण असं आहे की इथे त्या ठिकाणी मूळ देवीच्या उगमस्थानाकडून एक 5 शिराचा तांब्याचा तांब्या आहे, त्यामधून जे पाणी आणलं जातं ते पाणी आणून रात्री देवदीपावली दिवशी रात्री 12 वाजता अगदी गावघर म्हणजे 12-5 सगळे असतात या ठिकाणी, पाहुणे मंडळी सगळे आलेले असतात, त्यांच्या समोरच्या दीपमाळेवर कोहळ्यामध्ये ते पाणी ओतलं जातं. मग काही लोकांना प्रश्न पडतो की आश्चर्य वाटतं की या कोहळ्यातल्या पाण्यामध्ये दिवा कसा पेटतो. मग लोकांना अगोदरच्या माणसाने पण सांगितलं आहे की तुम्ही इथे येऊन हा साक्षात्कार पहा, हा चमत्कार पहा आणि तुम्ही स्वतः हे अनुभवा. आणि अनुभवातून नंतर अनुभवाने हे नाव पडलं. अच्छा. म्हणजे तो अनुभव तुम्ही आल्याशिवाय मिळणार नाही. तो अनुभव तुमच्या माध्यमातून सांगतो मी. 13 तारीखला तुम्हाला ज्याला कोणाला अनुभव महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना घ्यायचा आहे, ज्या भाविकांना घ्यायचा आहे, त्यांनी 13 तारीखला रात्री 12 वाजता इथे सर्वांच्या समक्ष साक्षीने हा चमत्कार तुम्हाला पाहायला मिळेल. आणि म्हणूनच ते नंतर लोकांना पटतं आणि म्हणतात आम्ही अनुभव घेतला, म्हणून अनुभवानी अशी त्याची. आणि मग तो नैवेद्य येते तिथनं म्हटल्याप्रमाणे ते आणला जातो. संध्याकाळी 6-6:30च्या दरम्याने याच सभामंडपामध्ये पाहुणे रावळे आलेले असतात. म्हणजे आम्ही मानकरे किंवा आमचे इथले कोण इथे आम्ही बसत नाही, पण इतर जे पाहुणे मंडळ आलेले असतात त्यांना सांगतात तुम्ही प्रसादासाठी बसा. आणि त्या दिवशी मुभा असते देवीच्या समोरच त्या सभामंडपामध्ये पाहुण्यांना अशी पंगत घालून तिथे ते म्हणजे मांसाहारी नैवेद्य जो आहे तो दिला जातो आणि एका पंक्तीमध्ये पाहुणे वगैरे ते प्रसाद घेतली, आमची प्रथा आहे अशी. नक्कीच बंडूजींनी जे सांगितलं की अनुभवानी तर अनुभव घ्या, तो जो काही अनुभव आहे तो अनुभवलेला अनुभव म्हणजे अनुभवानी, भवानीचा अनुभव घेतलेला अनुभवानी. या मंदिरामध्ये सुरुवातीला हे देवीचं जे पाषाण आहे हे सुरुवातीपासून हे पाषाणच इथे मुख्य होतं इथे. त्याच्यानंतर 1952मध्ये ग्रामस्थांनी हे करून या देवळाची नवीन उभारणी केली आणि ही मूर्ती इथे आणली, मूर्तीची स्थापना केली. त्याच्यानंतर त्याला या देवळाला आणखी अख्ख्या गावाला सगळी बरकत आली आणि सगळं आता पुढे व्यवहार चालू आहे. हे आमच्या गावचे गुरव हे पूजा करतात इथं नेहमी. दर दिवशी करते. वातावरण कसं असतं इथलं? व्यवस्थित असतं. अनभवानीच्या या जत्रेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य जे आहे ते कोहळ्यामधील पाण्यामध्ये तेवणारा रात्रभर पेटणारा दिवा. आणि हे दिव्याचं जे काही आहे पाण्यावरती हा जो पेटणारा दिवा आहे त्याचं नक्की गमक काय आहे ते थोडंसं बंडूजींनी सांगितलं, परंतु आपण त्याचं महत्त्व, ही प्रथा केव्हापासून पडली याविषयी जाणून घेणार आहोत सावंत काकांकडून, दिगंबर सावंत यांच्याकडून. काका, आत्ता जे मी बोलले त्याप्रमाणे हा जो कोहळ्यामध्ये जे काही पाण्यावरती हा जो दिवा तेवतो, मुळात आधी ही प्रथा कशी आहे आणि त्या दिवशी हे कोहळा ठेवणं ते कसा ठेवला जातो, त्याच्यामध्ये पाणी कसं ओतलं जाते, काय सांगाल या संदर्भात? कोहळ्याबद्दल तुम्हाला पहिलं प्रथम सांगेन, कोहळा म्हणजे अख्खा कोहळा इथे आणत नाही, इथे आणून तो कोरला जातो. कोरून त्याच्यात वात करून ठेवली जाते. नंतर तेल ओतलं जातं, तेल नाही, पाणी ओतलं जातं. आणि पाणी थोडंसं पाणी आणि तेल जरासं असतं आणि ते नेऊन याच्यावर आपल्या दीपमाळ आहे ना, त्या दीपमाळे कोहळा नेऊन ठेवायचा. तो कोणी मानकरी, 2 मानकरी असतात, त्या 2 मानकऱ्यांनी तिथे तो ठेवायचा असतो. आता हे जेव्हा तुम्ही ठेवता हा कोहळा, तर त्याच्या पाठी प्रथा काय आहे? म्हणजे का ही प्रथा पडली कोहळ्यामध्ये पाणी टाकून दिवा पेटवण्याची? ही प्रथा कशी पूर्वांपार चालत आलेली आहे आणि तीच आम्ही फॉलो करतो आहे. प्रत्यक्ष आता आम्हाला कोणी सांगितलं नाही, आम्ही विचारायचा प्रयत्न केला, पण अक्षरशः त्याच्याबद्दल आम्हाला खरी बातमी काही नाही आहे.
पण प्रथेप्रमाणे आपण चाललेलो आहोत आणि ती जी प्रथा आहे ती अजून आमच्या सगळे ग्रामस्थांनी किंवा आमच्या पाहुण्या सोयऱ्यांनी सगळ्यांनी ती बघितलेली आहे आणि मान्य केलेली आहे आणि त्याच्याप्रमाणे आम्ही त्या कोहळ्यात पाणी ठेवून देतो. तर सगळ्यांच्या समोर ज्यावेळी इथे पहिले देव काढले जातात म्हणजे हे शिवकळा काढून तिथे हे विचारलं जातं आणि नंतर मग शिवकळ्याच्या ह्याच्याने ते वरती ठेवलं जातं. आपल्याबरोबर आहेत याच संदर्भातली आणखीन माहिती देण्यासाठी महादेव सावंत. काका, जसं कोहळ्यामध्ये पाणी ठेवून इथे दिवा पेटवला जातो किंवा तो रात्रभर तेवत असतो, आता ही प्रथा केव्हापासून आली हे आपण सांगू शकत नाही. पूर्वापारपासूनची ही प्रथा पडलेली आहे. परंतु कोहळा हा एक वेगळं, म्हणजे आपण कोहळ्याला एक वेगळं आपल्या घरामध्ये देवळामध्ये एक वेगळं स्थान आहे. तुम्हाला काय वाटते याच्या पाठी काय असेल, याचं गम्य काय असेल? आणि दुसरं म्हणजे जेव्हा आता रात्रभर तो तिथे तेवत असतो दिवा, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या कोहळ्याचं काय केलं जातं? दुसऱ्या दिवशी त्या कोहळ्याचं काय तसं केलं जात नाही. तो कोहळा रात्री आम्ही लावतो, पेटत सर्वांच्या समोरवरती पेटत असतो दिवा आणि सकाळी तो साधारण 5 वाजेपर्यंत पेटत असतो आणि 5च्या नंतर मग तो विजार केल्यानंतर आम्ही त्याचं काय करत नाही. त्यानंतर मग वरतीच असतो तो. मग आजूबाजूला माकडं वगैरे असतात, ती नंतर मग ती खायला घेऊन जातात. तसं त्याचं बाकी इतर काय आम्ही तसं करतच नाही. त्या कोहळ्याचं तसं असतो तो वरती. हां, एकूणच जर बघितलं तर या अनभवानी देवीच्या जत्रेचं सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे या कोहळ्यामधील पाण्यावरती तेवणारा दिवा. हे बघण्यासाठी निश्चितच यावेळेस अनेक भाविक येतील, इथले ग्रामस्थ येतील, दशक्रोशीतले भाविक येतील. परंतु याच्या पाठचं जे काही गम्य आहे किंवा ही जी काही श्रद्धा आहे, देवीची ही जी काही वेगळी कृपा आहे, ती निश्चितच बघणं, अनुभवणं हा एक वेगळा अनुभव असेल आणि ती छत्रछाया आपल्यावरती करून घेण्यासाठी निश्चितच भाविक या देव दीपावली की 13 डिसेंबरला ज्या वेळेस ही आहे त्यावेळेस अनेक भाविक इथे निश्चितच भेट देतील. आपल्याबरोबर आहेत याच गावचे सुपुत्र बबलू सावंत की जे सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत आणि मी त्यांना विचारू इच्छिते, बबलूजी, एक वेगळी, एक अनोखी अशी प्रथा किंवा एक वैशिष्ट्य या अनभवानी मंदिराचं आहे. आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनदृष्ट्या खूप नावाजलेला आहे, लौकिक पावतोय. मग हे वैशिष्ट्य घेऊन या डांबऱ्याचा, या डांबरे गावचा आणि पर्यायाने या देवस्थानचा विकास होण्यासाठी आपले काय प्रयत्न आहेत? नक्कीचच. या ज्यावेळी आमची ही देवस्थान जे होतं आहे म्हणजे प्राचीनकालीन देवस्थान आहे, आम्हाला पण तेवढं काही ज्ञात नाही. परंतु जेव्हा आम्हाला असं वाटलं की काही भाविक म्हणजे ज्या जिल्ह्यातून किंवा परराज्यातून जे इथे भाविक येतात त्यांना आपल्या देवीची प्रचिती समजावी म्हणून मी त्यावेळी जिल्हा नियोजन समितीमध्ये हे तीर्थक्षेत्र विकासमध्ये म्हणजे क वर्ग पर्यटन नदी जिल्ह्यात घोषित करून घेतलं आणि तत्कालीन पालकमंत्री तेव्हा केसरकर होते, आमदार जठारसाहेब होते. त्याच्यानंतर मग हळूहळू बघता पहिले मी 10 लाख रुपये आणले, त्याच्यातून पेवर ब्लॉक आपण करून घेतले आणि त्याच्यानंतर मग ह्या संरक्षण भिंतीचं वर्ग हे सगळं पर्यटनमधूनच आपण करतो आहे. म्हणजे जिल्हा वार्षिक नियोजन आराखड्यामध्ये आपण हे कर वर्ग घोषित झाल्याच्यानंतर तेथून पहिले 20 लाख रुपये आपण घेतले. त्याच्यानंतर आत्ताचा जो आमचा प्रस्ताव आहे तो ज्या ठिकाणी देवीचं उगमस्थान आहे तिथे आपण प्रादेशिक पर्यटनमधनं 50 लाख रुपयाचा आता प्रस्ताव उपसचिव पर्यटन यांच्याकडे आत्ता सध्या तरी गेलेला आहे कलेक्टरच्या सहीने. म्हणजे असं करत असताना वाटेत येणारा संपूर्ण जो रस्ता असेल, त्याच्यानंतर आता ह्या गावाला जे बारमाही वाहणारा ओढा आहे त्याला जे कंटिन्यूस पाणी पाहिजे ते आपण कुर्ली धरणाचं पाणी इथे कसं आणलं जाईल, त्यातून खाली एक वॉटरफॉल करून त्याला बोटिंगचा एक प्रकल्प आम्ही करायचा त्या 50 लाखामध्ये प्रादेशिक पर्यटनमध्ये आपण अपेक्षित धरलेला आहे. हळूहळू पर्यटनदृष्ट्या इथे चांगला विकास होईल आणि आमच्या गावचं नाव नक्कीच वरती जाईल अशी मला अपेक्षा आहे. जाता मला एक प्रश्न विचारायचा वाटतो काका, तुम्हाला सगळ्यांनाच किंबहुना की आपण म्हणजे आपल्या गावांची, कोकणातल्या गावांची नावंसुद्धा वैशिष्ट्यपूर्ण आहेत. डांबरे हे जे काही नाव आहे हे कशावरून पडलं? अगोदर डांबरे हे गाव नाव नव्हतं, ते डांगसे म्हणून होतं. हां, ते डांगशानंतर अपरोक्ष होत गेलं आणि ते डांबरे झालं. त्याचे डांगसेसुद्धा कसं होतं काय कल्पना नाही, पण डांगसे होतं त्याचं. बरोबर. डांगसे ह्या गावावरून डांबरे आणि ह्या डांबरे गावातील अत्यंत जागृत असं देवस्थान असलेली अनभवानीचं सुंदरसं मंदिर. या अनभवानीची जत्रा येत्या देव दिवाळीला आहे आणि ह्या जत्रेचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कोहळ्यामधील पाण्यामध्ये पेटणारा दिवा. हे सगळंच अनुभवण्यासाठी, हे सगळं बघण्यासाठी निश्चितच भाविक इथे येतीलच. परंतु पर्यटनदृष्ट्या हे स्थळ विकसित व्हावं याच्यासाठी सुद्धा जे काही प्रयत्न होऊ घातलेले आहेत त्याला देखील यश देण्यासाठी ही देवी अनभवानीच सहाय्य करेल अशी आपण आशा करूया. आणि हे
हे जे काही देवस्थान आहे ते याच्यापुढे याच्याही पेक्षा सुंदर पद्धतीने, अत्यंत चांगल्या पद्धतीने जगासमोर जाऊ देत आणि ह्या देवीची प्रचिती सगळ्या भाविकांना येऊ देत, अशीच आपण आशा बाळगूया आणि इथेच थांबूया. धन्यवाद. धन्यवाद.